मंडळी राम राम. व्हायरल इन्फेक्शन घरोघरी पसरलं या. सर्दी, खोकला, कफ, ताप, अंगदुखी, डोकंदुखी, घसा खवखवणं, घरोगणिक हे आजार वाढायला लागले ती. अशा वेळेस आजीबाईच्या बटव्यातला ह्यो एक काढा बनवून बघा. 1 नंबर रिझल्ट आहे. 3-4 दिवसातच ही सगळी लक्षणं कमी होत्यात. आता काढा बनवायचा तरी कसा? एकदम टाईम अजिबात तुमचा घालवणार नाही. काढ्यासाठी 1 गल्लास पाणी घेतलं, त्याच्यामध्ये तुळशीची 5-6-7-8 पानं टाकली. चांगली धुवून घ्या मिठाच्या पाण्यात. त्याच्यासोबत आता थोडे काही पदार्थ आहेत ते कुटून घेऊ. 3-4 काळ्या मिऱ्या, 3-4 लवंगा, दालचिनीचा बारीक तुकडा. ही दालचिनी गरम असते, उष्ण असते, त्यांनी कफ कमी होतोय. आल्याचा 1 बारीक तुकडा, आलं सुद्धा गरम असते या. त्याच्यासोबत 1 अर्धा चमचा बडशप. बडशप गरम असते, उष्ण असते, कफ कमी करते. सोबतीला हेव काढा जरा गोड लागावा म्हणून गूळ. तुम्हाला डायबिटीस असन, मधुमेह तर टाकू नका. नसन मधुमेह बिंदास टाका. गूळ 1-2 चमचे गूळ. हेव ज्येष्ठ मधाची पावडर. ही कफ पातळ करते या. लय लवकर कफापासून सुटका जर मिळवायची असन तर ज्येष्ठ मध बाजारात जावा, मेडिकलमध्ये मिळतं या. ज्येष्ठ मध किती टाकायचा? अर्ध्या चमच्यापेक्षा कमी. झालं. हे सगळं आता बारीक कुटून घेऊ. काय करायचं? बारीक कुटायचं आणि ह्या पाण्यात टाकून द्यायचं. मस्तपैकी उकळू घ्या. मंद आचेवर, घाई करायची नाही. व्हिडिओ तुम्हाला फास्ट दाखवतो या. हे बघा, आता ही मंद आचेवर उकळून पाणी निम्म झालंय. 1 गल्लास घेतलं होतं, अर्धा गल्लास उरलंय. ह्याला गाळून घ्या. काढा तयार. आता ह्यो काढा कधी घ्यायचा आणि किती प्रमाणात घ्यायचा? अर्धा कप. होय, अर्धा कप घ्यायचा. कोमट असताना चहासारखं घोट सिप करीत पिऊन टाकायचा. लहान पोरं असत्यान, आता ह्यो उपाय 3 वर्षाच्या वरच्यांसाठी आहे. लहान पोरं आहेत, अर्धा चमचा 1 चमचा त्यांना गरम असताना, कोमट असताना प्यायला द्या. सकाळ घ्या, दुपार घ्या, संध्याकाळी घ्या, रातच्याला झोपताना घ्या. दिवसातून 3-4 वेळेस घ्यायचा. आज, उद्या, परवा 3 दिवस घ्यायचा. लईच प्रॉब्लेम असते 5 दिवस करा कंटिन्यू. सर्दी, खोकला, कफ, अंगदुखी, डोकेदुखी, अंगातला ताप, घशाची खवखव, सगळे व्हायरल इन्फेक्शनचे लक्षणं कमी होणार म्हणजे होणार. व्हिडिओ आवडला असन लाईक करा की राव. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर राम राम.